नमस्कार, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर। खाली दिसत असणाऱ्या लाल बटनाला क्लिक करा आणि सपोर्ट करा या चॅनल। नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पावभाजी। त्यासाठी लागणारे साहित्य: बटाटे घेतलेले मोठे 3, सिमला मिरची 4 बारीक चिरून घेतलेले, मटारे 1 वाटी, कांदे 4 चिरून घेतलेले मध्यम आकाराचे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, टोमॅटो 4 बारीक चिरून घेतलेले, लाल तिखट, पावभाजी मसाला, मीठ आणि तेल। आता प्रथम आपण बटाटे कुकरला लावून घ्यायचे। बटाटे एका भांड्यात लावायचे आणि एका भांड्यामध्ये मटार, सिमला मिरची, आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकतो। आता हे कुकरला लावून घ्यायचे। ह्याच्यामध्ये पाणी घालायचं थोडं। बटाटे धुवून घेतलेले, आता हे कुकरला लावायचं आपण आणि 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या त्याच्या। आता आपण हे कुकरला लावून घ्यायचे। तीन शिट्ट्या करून घ्यायचे। तर आता आपली भाजी उकडून झालेली आहे, शिजवून घेतलेली भाजी मॅश करायची। आता आपली भाजी मॅश करून झालेली। आता बटाटे मॅश करायचे। तर आपला बटाटा आणि ही भाजी मॅश करून झालेली। आता आपण भाजी कशी बनवायची पावभाजीची ते बघूया। आता आपण एका पॅन मध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। आता आपण बारीक चिरलेला कांदा होता ना, त्याची थोडीशी पेस्ट करून घेतलेली। ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला हे थोडं भाजून घ्यायचं। तर ह्या कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे।
आता ह्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे, ती घालायची. आता हे आणखीन थोडं भाजून घ्यायचं, दोन्ही मिक्स करून टोमॅटो आणि कांदा. आता ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. लाल तिखट, पावभाजीचा मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचे सगळं एकत्र. आणि ह्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. आता ह्याला छानसं तेल सुटलेलं आहे, हे भाजलं गेलेलं आहे छान. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या टाकून घ्यायचे. आता ह्याच्यात मॅश केलेली भाजी टाकून घ्यायची. करायचे. आणखीन हा बटाटा घालायचा मॅश केलेला. एकत्र करून घ्यायचे सगळं. आता हे मिक्स करून घेतलेले आपण. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. आता हे 5 मिनिट झाकून ठेवायचं. आता 5 मिनिट झालेले आहेत. ह्याला छानशी उकळी गेली. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार आहे. आता सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरायची. तर आपली पावभाजी तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर कसा वाटला हा व्हिडिओ? धन्यवाद तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.